श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। भुईवावडा 10वी परीक्षा केंद्रावरील गाजलेल्या कॉपी प्रकरणाच्या तपासात नवे धक्कादायक खुलासे समोर येत आहेत। मुख्य सूत्रधार म्हणून अटक करण्यात आलेले उंबर्डे विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय राठोड यांच्या चौकशीत आणखी दोघांचा थेट सहभाग समोर आला असून त्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचाही समावेश असल्याची माहिती पोलीस तपासातून पुढे आली आहे। या प्रकरणात आणखी काही जणांची चौकशी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे। यापूर्वी या प्रकरणात संबंधित विद्यार्थ्याचे पालक, मुख्याध्यापक संजय राठोड, पर्यवेक्षक संजय आडे आणि पुरवण्या लिहिणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता। त्यानंतर 15 जुलै रोजी पोलिसांनी संजय राठोड यांना अटक केली। गेल्या 2 दिवसांपासून त्याची कसून चौकशी सुरू असून त्यातून तपासाला महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आहेत। पोलीस तपासानुसार परीक्षा केंद्राबाहेर उभे असलेल्या एका वाहनात बसून संबंधित विद्यार्थ्यांच्या 7ही पुरवण्या लिहिण्यात आल्या। यापैकी 3 पुरवण्या एका अल्पवयीन मुलानं तर उर्वरित 4 पुरवण्या संजय राठोड यांनी गुगलच्या मदतीनं लिहिल्याचं निष्पन्न झालं आहे। परीक्षा केंद्रातील पर्यवेक्षक संजय आडे आणि SM लाड यांनी व्हॉट्सअपद्वारे प्रश्नपत्रिकेतील प्रश्न बाहेर पाठवल्याचंही तपासात समोर आलं आहे। या प्रकरणातील अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी पोलिसांनी नोटीस बजावली असून त्याच्याकडूनही माहिती घेण्यात येणार आहे। तपास जसा पुढे जात आहे तशी या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून आणखी काही जणांचा थेट किंवा अप्रत्यक्ष सहभाग उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे। या प्रकरणातील अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी पोलिसांनी नोटीस बजावली असून त्याच्याकडूनही माहिती घेण्यात येणार आहे। तपास जसा पुढे जात आहे तशी या प्रकरणाची व्याप्ती वाढत असून आणखी काही जणांचा थेट किंवा अप्रत्यक्ष सहभाग उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे। दरम्यान विभागीय कोकण मंडळाच्या चौकशी अहवालात 25 पैकी 24 जणांवर ठपका ठेवण्यात आला होता। त्यापैकी 3 विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता। मात्र आता तपासादरम्यान आणखी एका व्यक्तीचं नाव समोर आल्यानं या प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे। या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उल्हास जाधव करत आहेत।